इतकी धून. मी तर तुमच्या बागेत वारा बनून येते. मी तर या बागेत वारा बनून येते, जित्या संदर्भाचे देठ कळी होताना पाहते. जित्या संदर्भाचे देठ कळी होताना पाहते. फुलता सुवास कधी माझ्या घरी नेते. फुलता सुवास कधी माझ्या घरी नेते. ओल्या दुःखाचा कढ तिथल्या मातीवर पसरते. सुक्या शब्दांची धूळ कधीच उडून जाते. मुक्या जिव्हाळ्याची धूळ थेंबा थेंबाला भिडते. थेंबा थेंबाला भिडते. मी कविता कधी करायला लागले सांगता येणार नाही. पण माझ्या बालवाडीच्या बाईंनी आईला सांगितलं होतं की मी शब्द जोडून जोडून बोलते. असं जरी असलं तरी मी अनेक वर्ष माझ्या कविता लिहिल्या देखील नाहीत, कोणाला दाखवल्या तर नाहीतच नाहीत. किंबहुना मला भीती वाटायची कोणीतरी वाचेल म्हणून मी लिहिल्याच नाहीत. 1001 कविता आहेत, त्याच्या जेमतेम 100 लिहिल्या असतील. माझ्या सगळ्या कविता छंदबद्ध असतात. कविता छंदबद्ध असतात. कुठला छंद, कुठलं वृत्त सांगता येणार नाही, कारण व्याकरण हे कायम ऑप्शनला टाकायचीच गोष्ट वाटायची मला. आत्ताही वाटते. कविता छंदबद्ध असल्या तरी माझं जगणं मात्र एकदम मुक्त छंदात, एखाद्या झऱ्यासारखं दगडगोट्यातून वाहणारं. माझं गाव, माझं शहर, माझी शाळा, माझे मित्रमैत्रिणी हे सगळे साहित्यात इतके चिंब भिजलेले होते आणि माझ्याजवळ हे अवखळ उधळणारं मन. त्यामुळे माझी प्रत्येक कविता मी मनापासून जगले. श्री गणेशा. कोरी पाटी घेऊन धावत धावत आले. घंटा होण्याआधीच जागा धरून बसले. पाटीच्याच दगडाला देव मनोमन केले. गोंगाट विसरून येतील तसे 4 श्लोक लिहिले. सिद्धता. प्रत्येकाच्या असतं तसं माझ्या मनातही एक सरोवर आहे. प्रत्येकाच्या असतं तसं माझ्या मनातही एक सरोवर आहे. फरक इतकाच की तरंगात रमताना भोवरे चुकवायला मी आता तयार आहे. फरक इतकाच की तरंगात रमताना भोवरे चुकवायला मी आता तयार आहे. झाकोळ. काहीतरी लिही म्हणालास, कर काहीतरी. तरी मी शब्दाविना लेखणीलाही जाग नाही. निळा तुकडा आकाशाचा आजही तिथे तसाच आहे. आकाश पेलणाऱ्या पंखांना मात्र थेंबाचाही भार आहे. पिसाट वेड्या वादळाला एकदा दिशेची जाण आली, त्याच वेळी त्याची एक उसासणारी वावटळ झाली. एकदा एक गवताची पात इवला रंग व्यायली, आपलीच फुलं पाहून भान हरवून बसली. असं हरवणं, पावलं मोजत भरकटणं, पावसाला भिवून पंख मिटून बसणं, काय सांगू तुला, माझ्याबरोबर मी आलेलीच नाही. लिहू तरी काय किती, मला शब्दांची साथ नाही. शब्दात मावण्या इतकी जाणीव आता लहान नाही. पालवी संध्याकाळची. आकाश थोडं ओलं, झुंबारून रंग ल्यायलं. उतरत्या उन्हामध्ये झाड चमकून उठलं. हळूहळू विझलं, जग अंधारी बुडालं. एकेका ताऱ्यागत नातवंड घरी आलं. कौमुद तळ्यात उतरलं. पाणी हळूच चंद्राळलं. तिचंच ते बालपण म्हातार डोळ्यात चमकलं. अरूपाचे रूप. शालीनतेवर भाळून समयी तिला म्हणता. शालीनतेवर भाळून समयी तिला म्हणता. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने घरी घेऊन येता. रात्रीच्या भेटीगाठीत तिलाच अप्सरा बनवता. रात्रीच्या भेटीगाठीत तिलाच अप्सरा बनवता. पांघरलेली लास सोडून चांदणे आण म्हणता. उगवणाऱ्या सूर्याबरोबर तिने प्रखर व्हायचं असतं. उगवणाऱ्या सूर्याबरोबर तिने प्रखर व्हायचं असतं. सायंकाळी पाखरांबरोबर थेट घरी परतायचं असतं. तिचं रूप खोटं नसतं. तुम्हीही भोंदून असता. मात्र तिच्या श्वासावर तुम्हीच हक्क सांगत असता.
त्याचं तेच. अशी फुलली ग बाग झाली रंगांची पहाट, अशी फुलली ग बाग झाली रंगांची पहाट, पाना पानात ही जाग जशी आनंदाची लाट. नाही कुणी ग पाहात नसे कुणी त्या बागेत, नाही कुणी ग पाहात नसे कुणी त्या बागेत, तरी फुलते झोकात दंग आपुल्या मनात. त्याला फुलायचे ठाव, त्याला फुलायचे ठाव, रंग सांडून ते राय, जग गंधाळून जाय, उरी फळाते जपाय, उरी फळाते जपाय. अशा 1001 कविता केल्या असतील, पण लिहिल्या मात्र 100-125. आणि त्या सुद्धा कशा, तर कुठल्या तरी वहीच्या मागे, नाहीतर एखाद्या बिलावर, नाहीतर कुठल्या तरी चिठ्ठीवर, चपाटीवर, अशा सगळीकडे कुठूनही निघालं सामान आवरायला काढलं की ते असे बोळे निघायचे. मग एकदा माझ्या जावेनी आणि माझ्या नवऱ्याने मिळून त्या सगळ्या गोळा केल्या आणि बसून मला लिहायला लावल्या. आता त्या लिहिलेल्या तरी कशा, तर ह्या गोष्टीला 15 वर्ष झाली, त्या लिहिलेल्या तरी कशा सांभाळल्या गेल्या, तर त्याची गंमत आहे. ही माझी डायरी. ही खरं म्हणजे याच्यात लिहिलं मी, पण ही खरं म्हणजे जपली आहे ती ह्या ऑर्किडमुळे. कारण ही ऑर्किडची जी ह्याच्यामध्ये ऑर्किडची की आहे, अनेक कलेक्शन आहे ह्याच्यामध्ये ऑर्किडचं चित्रांचं, आणि त्यामुळे ही जपली गेली. आणि त्यामुळे ह्याच्यामधल्या 50 कविता ह्याच्यामध्ये जपल्या गेल्या. ओथंबलेलं आकाश. आकाश कधी असंही असतं झाकोळून ओथंबलेलं, आकाश कधी असंही असतं झाकोळून ओथंबलेलं, आणि ओसंडून आलेलं मिश्किल सोनसळी ओलं, आणि ओसंडून आलेलं मिश्किल सोनसळी ओलं. एखाद्या शांत पाण्यावर अलगद उतरतं, एखाद्या शांत पाण्यावर अलगद उतरतं, वाऱ्याच्या हळुवार झुल्यात संथ सौम्य होत विसावतं, वाऱ्याच्या हळुवार झुल्यात संथ सौम्य होत विसावतं. एक पीस जपलेलं. नात्याच्याच मापाने मोजलं असतं आपल्याला, तर भेटले असते का कधीतरी तुम्हाला? मला कळेल ह्या खात्रीने तुम्हीही बोलला नसता, मला कळेल या खात्रीने तुम्हीही बोलला नसता, माझा हट्ट करण्याचा हक्क मीही बजावला नसता. कुंपण ओलांडायची ताकद तुमच्या पंखात नसती, तर त्या पंखातलं पीस मी असं जपलं नसतं, कधीच जपलं नसतं कुठलंच गुंतणं. सोपं का असतं मनातली हार शब्दात पकडणं? गुलाबच का? नव्हती का फुलं याहून सुंदर याहून गंधित, गुलाबच का मग? नव्हती का फुलं याहून सुंदर याहून गंधित, गुलाबच का मग? मग गुलाबच का? काटेरी बोचरा बिना फळांचा पाकळी गळून जाणारा. प्रश्नांचं काहूर, मनात एक हुरहुर, असं हे बोचरं फूल व्हावं कसं प्रेमाचं पूल, असं हे बोचरं फूल व्हावं कसा प्रेमाचं फूल. का होतं ते सुंदर पूल, का पाडतं मनाला भूल, कसलं हे असलं खूळ, काटे असून दिशाभूल. वाढत गेलं वय, दुधावर दाटली साय, मग कसला प्रश्न आणि कसलं काय, उत्तर कधीच मिळालं होतं. प्रेम तसं बोचणं असणारच होतं, वारा वादळ उठणारच होतं, पावसात देखील भिजणारच होतं, तरी काट्याला पालवणं होतं, एकमेकांना जपणं होतं, गळल्या पाकळीमध्येही एक गुलकंदी स्वप्न होतं, एक गुलकंदी स्वप्न होतं. अटळ. माझ्या कवितांमधला तू नेहमीच माझ्याबरोबर असतो. मी कॉलेजच्या गॅदरिंगला गेले तर तो माझा प्रियकर असतो. मैत्रिणींच्या घोळक्यामध्ये तो देखील मित्र बनतो. कोणी समोर मोठं आलं तर तोच कधी देव बनतो, नाहीतर आत्मा होऊन माझंच मन होऊन उत्तर देत राहतो. त्याला मी कसं थांबू, त्याचं कुठलं रूप खरं म्हणून तुम्हाला सांगू, कारण तो हे सगळंच आहे आणि त्याचं माझ्याबरोबर असणं अटळ आहे. जोड कविता आहेत, तरंग आणि अंतरंग. मनात एक तरंग उठला होता, त्यावर केवळ तुमचाच हक्क होता, म्हणून तुमच्यापर्यंत पोचवला होता. तुमच्या माझ्या ओंजळीबाहेर त्याला कुठलंच अस्तित्व नव्हतं, ना संदर्भ कुठला. गुंफलेल्या बोटांपाशीच प्रवास त्याचा संपला होता.
अंतरंग. मन शांत आहे, किनारा भिजतो आहे, तळातल्या माशाचे उसळणे चमकत आहे. संग वाऱ्याचा आहे, लहरणारा तरंग आहे. तुझ्यापासून माझ्याकडे बस इतकाच प्रवास आहे. शब्दांचे अर्थ कळायला लागतात आणि शब्दांची खेळणं सुरू होतं. डोळ्यांना दिसलेलं, कानाने टिपलेलं, स्पर्शाला जाणवलेलं हृदयापर्यंत पोचतं, मनापर्यंत पोचतं आणि मन जागं झालेलं कविता करायला लागतं. कधीतरी या शब्दांना मग तालांची ओळख होते, तालांची गाठ पडते. हृदयाच्या स्पंदनाचा ताल, दिवसरात्रीचा ताल, फुलणाऱ्या फुलाचा ताल आणि मग हळूहळू कविता छंदबद्ध व्हायला लागतात. पण काही वेळेला मात्र हे सगळं झुगारून देऊन मन मोकळं मुक्त होतं आणि मग मुक्त छंदातल्या कविता सुद्धा जन्माला येतात. समरस. आज तुला भेटताना माझं काहीच आणलं नाही. तुझ्या माझ्यातलं दार जराही बंद केलं नाही. तू मात्र कोशातच हरवलेला. मी आले, वावरले, हिरमुसले, पण तुझा तृप्त अलिप्तपणा जराही विस्कटला नाही. मी पान भरून सळसळले, जराशी धुसफुसले, नंतर मात्र थकून मोहोर गाळून बसले. नंतर तूच बाहेर निघालास, पण पाऊलभर घोटाळलास. जीवाभावाचा आणखी एक क्षण माझ्यावर उधळलास. जीवाभावाचा आणखी एक क्षण माझ्यावर उधळलास. पोकळ, कुठेतरी काहीतरी सतत माझं हुकताय. भलं मोठं शून्य मनी सतत माझ्या वावरतंय. बरंच काही केल्यावर हा रितेपणा आलाय की कुठल्या अपेक्षेने जीव दबा धरून बसलाय. माझं मला कुठे कळतंय, काय मनाला बोचतंय, गुंता झालाय कळतंय, पण टोक हातून निसटतंय. पांघरून काळोखाचे. रात्र रोज पसरतेच, काळोखही पांघरते. रात्र रोज पसरतेच, काळोखही पांघरते. दमलेल्या पंखात निवांतपण भरते. खास आपलं सपान डोळ्याआड पेरते. एखादी झुळूक उशाखाली सारते. कोणताही दिवस कसाही जावो कुठे, वाळवंटात देखील रात्र भेटीला येते. कोणताही दिवस कसाही जावो कुठे, वाळवंटात देखील रात्र भेटीला येते. गोळाबेरीज. तुकारामांची आवडाबाई कजाक तरी त्यांची होती. तुका मात्र सोडून नाती झाले होते वनचरी. त्यांनी सोडल्या संसाराची गाडी तिनीच रेटली होती. थकल्या ऐकल्या आवडाईची वंगणासाठी कुरकुर होती. अहंभाव उतरून ठेवून तुका मुक्त मोकळा होता. लाज घरची झाकता झाकता आवडाईचा निश्वास होता. तुकोबा रानात बसले होते, टाळटिळा ल्यायले होते. भाकर घेऊन जाता येता तिने काटे तुडवले होते. कीर्तनात रंगले होते, भजनामध्ये भिजले होते. आवडाईचे साक्षी डोळे कधी कुणी पुसले होते. कधीतरी तुकोबांचे महाराजही झाले होते. राणी नाही, आवडाईनी दासीपणच जपले होते. आवडीसाठी तुकोबांनी मागे काय ठेवले होते? धाय मोकलून रडण्यासाठी प्रेत देखील ठेवले नव्हते. ठेवला होता एकच शेरा, ठरवली तिला कर्कशा. जन्मभरच्या झुंपणीची तिला इतकीच भिक्षा. कल्पना. कवितेतील कल्पना खरी झाली तर टोचेल की काय माहीत नाही मला. कारण माझ्याही स्वप्नात खूप फुलं फुलतात, हिरवी झाडं येतात, फुलपाखरं देखील बागडतात. पण माझ्या कल्पना कधी जागं व्हायला घाबरत नाहीत, कारण स्वप्नातही फुलं माझी मातीमध्येच वाढतात. टोचणाऱ्या काट्यांना मी कशाला घाबरू? बोच खरी असेल तर पाकळीचा स्पर्श कसा नाकारू?
अद्वैत, काल तू नव्हतास, मी शब्दांचं वाण लुटलं. एका कवीने दुसऱ्याला अनुभवांचं दान दिलं. तू जर असतास तिथे जरासा रुसला असतास. असूयेचा क्षण इथे तरळून गेला असता. तुझ्यासाठी शब्द नाहीत, तुझ्यासाठी शब्द नाहीत, नाही वेगळा कोट. अस्तराची तुला ऊब आणि मनी मायेची रे डूब. तुझ्या तृप्तीचा हुंकार, तोच माझ्यासाठी ओंकार. मनी रुजलेला होकार, अश्रूंना तर तुझाच आधार. इतका पाऊस झाल्यावर तू कशाला रुसशील असा. इतका पाऊस झाल्यावर तू कशाला रुसशील असा. इतके डोंगर फिरल्यावर तू वेगळा रुजशील कसा. तू वेगळा रुसशील कसा. मी काही वर्ष जेलमधल्या कैद्यांसाठी काम केलं आणि त्यांच्यामध्ये काम करताना मला एक धक्कादायक गोष्ट जाणवली की अनेक लोक त्यांच्यातले अतिशय सुंदर कलाकार असतात, क्रिएटिव्ह माइंड असतं एकदम, आणि ते अनेक कविता करतात, सुंदर लिखाण करतात, त्यांचे अनुभवही खूप वेगळे असतात. नाशिक जेलनी एक त्यांच्यासाठी नियतकालिक सुरू केलं होतं आणि त्याचं नाव होतं पण मन मुक्त आहे. पण मन मुक्त आहे. खूप आवडलं नाव ते मला. मोठ्या डौलात सांगितलंस. सुरुवात शून्यातून केली म्हणून काही उभारल्याचा त्यात अभिमान होता आणि मला टोमणा देखील. तू खूप उभारलंस, त्याचं कौतुकच आहे मला. पण मला डिवचण्याचं हसूच येतं आता. तुझी सुरुवात शून्यातून, माझी छोट्या धनातून. शून्यापेक्षा नक्कीच पुढे, पण एका अपूर्णांकातून. तुझं शून्य साधं, उण्या अधिकात न लुडबुडणारं. कोणी गुणू भागू लागलं तर त्यांनाही शून्य करून टाकणारं. पण मी काय करू. माझ्या अपूर्ण माणसांमधून लसावी काटछेदाशिवाय कशी सुटून जाऊ. म्हणून गणित सोपंच करून टाकलं, व्यस्तानेच गुणलं. तुला आवडलं नाही तरी माझं मीच सोडवलं. असो, तुझं शून्य तुला, माझी दिडकी मला. येईल ते गणित सोडवणं हीच खरी कला. मी काय म्हणणार. कधीतरी माझंही उत्तर शून्यच येणार. पण तू मात्र सांभाळ बरं का, कारण कधीतरी अपूर्णांकाचा धडा परीक्षेला येणार. ऊन आणि फक्त ऊन. ऊन अलगद ओंजळीत घ्या म्हणताय, पण कुठलं. ओल्या गवताचा वास असणारं पहाटेचं की मावळत्या संध्याकाळी ढगात रंगत जाणारं. एखाद्या तरंगावर निवांत चमकणारं की पानापानात अल्लडपणे लकाकणारं. कुठलं ऊन वेचायचं. पाखरासंगे उभेला बसलेलं की लमाण आरशात लक्कन उधळणारं. गर्द लिंबाऱ्याची सावली सोबत करणार असेल, गर्द लिंबाऱ्याची सावली सोबत करणार असेल तर मध्यान्हीचं ऊन देखील पकडीन म्हणते उरात. तर मध्यान्हीचं ऊन देखील पकडीन म्हणते उरात. अविभाज्य. माहीत आहे माझं घोटाळणं तुला जरा जाचकच होतं. माहीत आहे माझं घोटाळणं तुला जरा जाचकच होतं. का सांगू. तुझी मैत्रीण आहे मी, तुझा हिस्सा नाही. तुझी मैत्रीण आहे मी, तुझा हिस्सा नाही. आणि मैत्री करण्यासाठी तुला माझ्यातून वेगळं काढणं मला कधीच जमत नाही. आणि मैत्री करण्यासाठी तुला माझ्यातून वेगळं काढणं मला कधीच जमत नाही. तळं म्हणे माझं, इतके वर्ष जपलेलं, तुला ग वेडे काय त्याचं. खरंच काय करू त्याचं, तुझ्या त्या तळाभर वेड्याचं. जिथलं पाणी तिथेच बरं, माझं तरी कुठे आहे खरं. माझी घागर तर तुझ्याच हवाली केली आहे.
मला काय माहीत ती बुडली आहे की तरंग दूर गेली आहे. कुठे का जाईना, तुझ्याच तळ्यात आहे. तुझ्या काठाच्या मिठीत तिला भान कुठे आहे. अर्धा ग्लास. प्रश्न तसा जुनाच, उत्तर देखील ठरलेलं. ग्लास भरलेला अर्धा की अर्धा रिकामा? काय उत्तर देऊ? मला दोन्ही सारखंच. फरक आहे तो फक्त संदर्भाचा. रिकामा भागही खुणावत असतोच की. कधी वाटतं किती स्वच्छ धुतलाय, नेटका भरलाय. करता हात नक्कीच फिरलाय. कधी एक कुतूहल, कुणी भरला असेल? अर्धाच भरलाय की नंतर संपला असेल? तहानलेल्या तृप्तीने काठोकाठ भरून जातो. दमलेल्या मनावर आपुलकी फुंकरतो. कधी माहीत असतं तो अर्धच पिणार. ओळखण्याची जाणीव मग तिथेच रेंगाळणार. कधी थोडा पिऊन थोडा तिच्या पुढे येतो. ते जपणं, तो जिव्हाळा तुडुंब होऊन जातो. असं बरंच काही त्या रिकाम्यामध्ये भरत असतं. असं बरंच काही त्या रिकाम्याला भरतो. फरक संदर्भाचा असतो आणि तो निर्णय त्या क्षणाचा असतो. बहरलेली लावण्ये. झगमगाट दूर सारून एक एक पंक्ती उजळली. झगमगाट दूर सारून एक एक पंक्ती उजळली. अंधाराच्या राज्यातही लावण्ये बहरून आली. अंधाराच्या राज्यातही लावण्ये बहरून आली. दांभिक. अहो, मी कविता करते. कल्पनेची पाखरं शब्दामध्ये बांधून टाकते. छाटून पंख त्यांचे सुंदर पिंजरा मिरवते. अहो, मी कविता करते. मिठीमध्ये कोंडून टाकते वास्तवाचे श्वास. मिठीमध्ये कोंडून टाकते वास्तवाचे श्वास. शब्दामुळे असा घडतो भावनेला बंदिवास. अहो, मी कविता करते. अहो, मी कविता करते. नातं जगाशी सांगते. नातं जगाशी सांगते. शब्दांचा बुरुज बांधून स्वतःला वेगळं जपते. अहो, मी कविता करते. पारंबीचा वड. वैभवी वडाच्या पानातून अलगद आकाश उतरून चमकत राहिलं कुण्या मनात डोहासारखं आरसबान. ना दिपले डोळे क्षणात, ना शिरला ताव तनात. दीपमाळेच्या अनंत अंगणात रुजला वड पारंबीच्या मनात. पोकळ. कुठेतरी काहीतरी सतत माझं हुकताय. भलं मोठं शून्य मनी सतत माझ्या वावरतंय. बरंच काही केल्यावर हा रितेपणा आलाय की कुठल्या अपेक्षेने जीव दबा धरून बसलाय. माझं मला कुठे कळतंय. काय मनाला बोचतंय, गुंता झालाय कळतंय, पण टोक हातून निसटतंय. संगती. शाश्वताचा हात सोडून झोकून दिलं अंधारात. शाश्वताचा हात सोडून झोकून दिलं अंधारात. वाटलं होतं तिथे असेल सावरणारा तुझा हात. हात नाही, साच नाही. साध होती तीही फसवी. आता निदान अंधाराची लागावी या संगती. कॉलेजमध्ये असताना कसली तरी ॲलर्जी डेव्हलप झाली आणि मृत्यूच्या दारापर्यंत जाऊन आले. खरं तर इतक्या लहान वयात असं झालं म्हटल्यावरती वाईट वाटायला हवं होतं किंवा दुःख व्हायला हवं होतं, कासावीस व्हायला हवं होतं. पण वेडं वय ना, त्यामुळे त्या मृत्यूच्या देखील प्रेमात पडले. हे मृत्यू, सौंदर्याचे भान मला जात तुझ्या अंधाराची. सौंदर्याचे भान मला जात तुझ्या अंधाराची. नक्षत्राचे लेणे आहे रात्र जरी अवसेची. म्हणून म्हणते पुढे चल, म्हणून म्हणते पुढे चल. पहाट भेटेल प्राजक्ताची. डवरलेल्या झाडाखाली भेट होईल तुझी माझी. भेट होईल तुझी माझी. मीही येईन तुझ्यासाठी. तुझ्यासाठी घेऊन येईन नैवेद्याची दूध वाटी. मीही विसरेन तुझ्यासारखी जाणीव माझ्या येण्याची. मीही विसरेन तुझ्यासारखी जाणीव माझ्या येण्याची. विसरून जाईन वाट परतीची तुझ्याच मिठीत माझ्यासारखी.